रिगार्डिंग द लोकसभा इलेक्शन जे डिक्लेअर जाला आणि 7 मेक जेन्ना गोंयांत मतदान जातलें ताजे इलेक्शनाक पासत काँग्रेस पार्टी इज ऑल सेट फॉर द लोकसभा इलेक्शन टू विन बोथ द सीट्स. आमची स्ट्रॅटजी इज ऑलरेडी इन प्लेस आणि day-to-day activity will be revealed very soon to all the people of Goa. सद्याच्या परिस्थितीन BJP सद्या रॅटल जाल्ली आहा. कित्याक जो इंटेलिजन्स रिपोर्ट जो आयला त्या इंटेलिजन्स रिपोर्टा भितर दक्षिण गोंयचे सीट ही BJP हरता आणि नॉर्थ गोवाक इट इज 50-50. And I want to assure you one thing, and we are confident that this time Congress party will win both the seats.